मालवणी तडका। आज आपण गाजर हलव्याची रेसिपी पाहणार आहोत। ती पण मी मावा न वापरता फक्त दूध वापरून बनवणार आहे। चला आपण साहित्य पाहू। गाजर हलवा बनवण्यासाठी आपण आता साहित्य पाहणार आहोत। हे मी अर्धा किलो लाल गाजर घेतले, ते मी असे स्वच्छ धुवून घेतलेत, वरतून मी चांगले सोलून स्वच्छ धुवून घेतलेत। इथे मी ही साखर घेतली, ही अर्धा कप साखर आहे। हे 2 टेबलस्पून तूप आहे। ही वेलची जायफळ पावडर आहे, अर्धा टीस्पून। हे काजू आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। आणि हा केशर वेलची सिरप आहे, मी दोन्ही वापरणार आहे। मी वेलची पावडर पण वापरणार आहे आणि हा सिरप पण वापरणार आहे, ह्याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो। इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतले। मी अर्धा किलो गाजर आहेत म्हणून मी अर्धा लिटर दूध घेणार आहे। आणि जर मी प्रमाण नॉर्मली असंच घेते, जर आपण 1 किलो गाजर घेतले तर आपण 1 लिटर दूध घ्यायचे। दूध हे फुल क्रीम घ्यायचे, तरच त्याचा मावा असा छान होतो, कारण आपण वेगळा मावा ह्याच्यामध्ये वापरणार नाहीये। आता हे गाजर आपल्याला किसून घ्यायचे किसणीवरती। तुम्ही असं ह्या किसणीवरती किसू शकता किंवा फूड प्रोसेसरमध्ये पण किसून घेऊ शकता, किंवा तिसरं एक ऑप्शन आहे, तुम्ही डायरेक्टली हे जे फूड प्रोसेसरचं चॉपिंग ब्लेड येतं त्याच्यामध्ये चॉप करून घेऊ शकता। आता हे मी गाजराचे असे तुकडे करून घेतलेत आणि हे मी आता फूड प्रोसेसरला बारीक करून घेणार आहे। मी आपले गाजर फूड प्रोसेसरला लावून घेतले। हे बघा किती छान बारीक झालेत। म्हणजे किसण्यासाठी तुम्हाला वेगळं ब्लेड लावायला लागतं। तुम्ही डायरेक्टली चॉप केले तर ते पटकन होतं आणि खूप छान होतो असा बनवलेला हलवा पण, आणि जास्त मेहनत पण नाही लागत। आता मी बाउलमध्ये काढून घेणार आहे। मी या गाजराचा कीस इथे बाउलमध्ये काढून घेतले। मी ते गॅसवरती पॅन तापत ठेवले। आता मी त्याच्यामध्ये हे तूप घालून घेणार आहे। आणि आता हा गाजराचा कीस घालून घेणार आहे आणि या तुपामध्ये असं छान परतून घेणार आहे। गाजराचा कीस मी जवळजवळ 3-4 मिनिटं हा छान तुपावरती परतून घेतले। आता मी यात दूध घालणार आहे। यात मी अर्धा लिटर दूध घालून घेणार आहे। हलव्यामध्ये आपण वेगळा मावा नाही वापरणार आहे, आपण हा दुधामध्ये शिजवणार आहे। हे दूध फुल क्रीम असल्यामुळे ह्याचा मावा आपोआप तयार होईल। मी दूध घालून घेतले। आता मी साखर घालून घेते। साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि हे काजू पण घालून घेते, म्हणजे ते चांगले सॉफ्ट होतील शिजून। वेलची पावडर मी नंतर घालणार आहे। आता असं शिजायला द्यायचंय, थोडं लक्ष द्यायला लागेल इथे आपल्याला गॅसवरती ठेवल्यानंतर। जर मोठं पातेलं असेल तर ते ओव्हरफ्लो नाही होणार, पण जर छोटं भांडं असेल तर थोडं लक्ष द्यायला लागेल। शक्यतो स्लो गॅसवर ठेवायचं, नाहीतर ते उतू जाईल। असंच आपण आटायला देणार आहे, घट्ट होईपर्यंत आपण आटवणार आहे। जवळजवळ 20 मिनिटं झालेत। मी मीडियम फास्ट गॅसवरती हा शिजत ठेवला होता हलवा। आता थोडा घट्ट होतोय तो। आता त्याच्यामध्ये मी ही वेलची जायफळ पावडर घालणार आहे आणि ही केशर वेलची सिरप पण घालून घेणार आहे। आता मी गॅस फास्ट करते आणि हा घट्ट व्हायला देणार आहे अजून। आता गॅस फास्ट जेव्हा हा घट्ट व्हायला आलाय तेव्हा थोडं लक्ष द्यायला लागणार आहे, नाहीतर हा खाली बॉटमला चिकटू शकतो। तुम्ही बघू शकता आता हलवा असा घट्ट होत आलाय। जवळजवळ 25 मिनिटं लागलीत हा हलवा घट्ट होण्यासाठी। पण जर दूध कमी झालं हलव्यामध्ये तर त्याला आपल्याला पाहिजे तशी टेस्ट नाहीये। त्या दुधाचा ह्याच्यामध्ये मावा तयार झालाय, त्याला पाहिजे तेवढा घट्ट करायचा आहे तो। आपला गाजर हलवा इथे रेडी झालाय।
खूप छान रंग आलाय त्याला आणि खूप छान दिसतोय. आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. गाजर हलवा आपला रेडी आहे. मी बाउलमध्ये काढून घेतलाय. तो तुम्ही गरम गरम सर्व करू शकता किंवा काही जणांना थंड आवडतो तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण सर्व करू शकता. याच्यामध्ये मी बिलकुल मावा वापरला नाहीये. याच्यामध्ये फक्त दूध वापरले. दुधाचा असा छान मावा तयार झालाय. ह्याचा टेस्ट खूप छान येते. एकदम सोपी रेसिपी आहे. ही गाजर हलव्याची एकदम इझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. शेअर करा, लाईक करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.